आपल्या कृती समितीची जी काही बैठक झाली आहे त्या बैठकीमध्ये जे काही आपण निर्णय घेतलेले आहेत जो काही आपण भूमिका घेऊन या आंदोलनाच्या बाबतीत आपल्याला जी दिशा आपण घेऊन पुढे जाणार आहोत त्या संदर्भातही आपल्याशी संवाद साधावा म्हणून आपल्या समोर मी उभा आहे. भगिनींनो आपण जे जे आपण आंदोलन करायला पाहिजे ते करत असताना आता 13वा दिवस आहे. कालच्या दिवशी आपल्याला सांगण्यात आलं उद्या कॅबिनेटची मीटिंग होईल परंतु काल आज सकाळी कळालं की आजची मीटिंग पुन्हा त्यांनी कॅन्सल केली आहे. आणि एकूण सरकारची जी भूमिका आहे की आपल्या प्रश्नाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आपल्याला सर्व दिसतो आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने सातत्याने आपले शिष्टमंडळ बोलवत आहे. आपल्या या प्रश्नाच्या बाबतीत शासन जे काही करत आहे ते शासनाने सांगितलं पाहिजे आणि जे त्याबाबत भूमिका घेतली पाहिजे या एकाच मुद्द्यावरती आपण या ठिकाणी बसले आहोत. आणि म्हणून आज पुन्हा आपल्याला येणाऱ्या काळात ज्या भूमिकेतून संघर्ष करायचा आहे तो संघर्षाची भूमिका आपल्या समोर मांडताना आपल्याला कल्पना आहे भगिनींनो की 12 जानेवारी पासून आपापल्या जिल्ह्यात आपण प्रचंड असे आंदोलन केले. जेल भरो केले त्याच्या प्रेत्र सुद्धा काढून झाल्यात. सर्व आमदारांना भेटून झालं, सर्व मंत्र्यांना भेटून झालं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस सुद्धा करून झाला. आणि आता आपण मुख्यमंत्र्यांनी 10 दिवसाचा जो कालावधी दिला होता 9 तारखेनंतरचे 10 दिवस ते सुद्धा आज पूर्ण होऊन गेले. परंतु सरकार समोर येऊन जी भूमिका घ्यायला पाहिजे ते भूमिका घेताना दिसत नाही. परंतु कृती समितीने निर्धार केलाय, तुम्ही जर आमच्याशी बोलत नसाल, जी आज काढत नसाल, तर आम्ही मात्र ठरवलेलं आहे या ठिकाणी बसून महाराष्ट्रातील 75,000 असे आणि सर्व गटप्रवर्तक संपावर कायम राहतील आणि त्याच ताकदीने आम्ही याच ठिकाणी आंदोलन चालू ठेवू आणि जी आर घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही आहोत हा निर्धार आपल्या कृती समितीने केलेला आहे. पण बहिणींनो आपलं सांगू इच्छितो काहीच्या मुलांची परीक्षा आहे, काहीच्या तब्येती बिघडलेल्या आहेत, या सर्व जाणीवा कृती समितीला आहे. म्हणून आपल्याला या सर्व गोष्टीची काळजी घेत एकमेकांचं आरोग्य सांभाळत ज्या भगिनी आज आलेल्या आहेत उद्या काही भगिनी येतील, उद्याच्या ऐवजी परवा काही येतील, ज्या पद्धतीने आपण गेल्या 10 तारखेपासून इथं बसलो आहोत त्याच निर्धाराने येणाऱ्या काळात आपल्याला इथं बसून राहणं गरजेचं आहे. येणारे दिवस महत्वाचे आहेत भगिनींनो. तुम्हाला जी काळजी आहे की महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागेल, आपलं काय होईल, हे सरकार फसवू शकतं अशी तुमच्या मनात जी शंका आहे की आमच्या सुद्धा मनामध्ये सगळ्यांची शंका आहे. म्हणून आपण निर्धार केलेला आहे की याच ठिकाणी बसत राहू. 25 तारखेनंतर सोमवारपासून 26 तारखेपासून 4 दिवसाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन याच मुंबईमध्ये होणार आहे. तुमचे सर्व आमदार मुख्यमंत्री 4 दिवस मुंबईमध्ये येऊन बसणार आहेत. सरकारच्या वतीने जरी आपल्यापर्यंत माहिती नसेल पण जी आमच्या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत माहिती आहे रविवारच्या दिवशी एखाद्या वेळेस कॅबिनेटची मीटिंग होऊ शकते, सोमवारपासून अधिवेशन होऊ शकतं. सरकारचं वाटत असेल की जर आम्ही आता घोषणा केली तरी आंदोलन करणाऱ्यांचा विजय होऊन जाईल की काय, म्हणताना असं वाटत असेल की आपण अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ही घोषणा करून सरकारने काहीतरी गाजवून दिलं असं पण त्यांना दाखवण्याचं काही भूमिका असू शकते. परंतु आपलं म्हणणं आहे तुम्हाला काय द्यायचं, किती द्यायचं हे तुम्ही जाहीर करा आणि त्याचा जीआर करा आणि तो घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाहीत या भूमिकेवरती कृती समिती ठाम आहे. म्हणून आपल्याला हे आंदोलन चालवावं लागेल. जोपर्यंत जीआर निघत नाही तोपर्यंत संपाती आम्ही राहू आणि हे मैदान सोडणार नाही कारण हे आझाद मैदान महाराष्ट्राच्या चळवळीचं आणि देशाच्या महत्वाच्या चळवळीचं केंद्र आहे आणि या आंदोलनाशिवाय दुसरा कोणताच पर्याय आपल्या समोर नाही आहे. भगिनी त्यांना वाटतंय तुम्ही घरी निघून जाऊ, घरी निघून जाऊन आपण काय सांगणार हा आपल्या सगळ्यांच्या समोर प्रश्न आहे. आता मला 3-4 आशा काही भेटल्या, त्या म्हटल्या आम्ही शेतावर कामाला जाऊ, दुसऱ्याच्या गोरोडमध्ये कामाला जाऊ,
परंतु आम्ही आशा म्हणून कामावर जाणार नाही जोपर्यंत जे आर निघत नाही हा निर्धार आपल्या आशाताईंनी केलेला आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे कारण प्रत्येकाला स्वाभिमान आहे. आपण स्वाभिमानाची संघर्षाची लढाई करत आहोत पण आपल्यावरती जबाबदारी आहे. हा स्वाभिमान आपल्याला जिवंत ठेवायचा असेल तर हे आंदोलन आपल्याला शांततेच्या मार्गाने या पुढच्या काळात सुद्धा सातत्याने चालवावं लागेल. याशिवाय दुसरा पर्याय नाही. या देशामध्ये आंदोलन हा एक मार्ग आहे आपल्या मागण्यांसाठीचा आणि म्हणून आपण संघर्ष करत आहोत आणि या संघर्षाला सर्वजण साथ देत आहे. अनेक भगिनी इथं बोलल्यात की तुम्ही सावलीमध्ये काही लोक उन्हामध्ये. भगिनींनो तुम्ही सावलीमध्ये नाही, आम्ही उन्हामध्ये आहोत, तुम्ही उन्हामध्ये आहोत. याच मैदानामध्ये बसून आपले सर्व पदाधिकारी फिरताय. आपल्याला हौस नाही तुम्हाला उन्हामध्ये बसून देण्याची, परंतु परिस्थिती आपल्यावरती जी आहे त्या परिस्थितीचं भान ठेवून या सरकारला लाज वाटेल आणि लवकर निर्णय घेईल या आपली अपेक्षा होती. म्हणजे बिर्लच सरकार आपल्या समोर ज्या पद्धतीने वर्तन करते याची भूमिका आपल्या समोर. पण महाराष्ट्रातून संपूर्ण राज्यामध्ये अनेक संघटना संस्था सुद्धा आपल्याला पाठिंबा देत आहेत. अनेकांचे पत्र येत आहेत, अनेक लोक बोलतायत की तुमचा जी आर निघायला पाहिजे. या ठिकाणी शेजारच्या याच्या मंडपात आम्ही गेलो होतो, तिथे ते बंधू भेटलेत. आपल्या अंगणवाडीच्या महिला घरी बसून कामावरती आहेत, ते विचारतायत तुमचा जी आर निघाल्याशिवाय आमचं काही खरं नाही. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आपल्या जी आर वरती आहे, पण आपलं सुद्धा लक्ष आपल्या जी आर वरतीच लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि शॉर्टकट आंदोलन करून बघितलं काही मिळत असा या देशाचा इतिहास नाही. या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पाहिले 13 महिने शेतकरी सीमारेषेवर लढले, त्यांना काही पगार वाढून पाहिजे होता का? त्यांना फक्त जे सरकारने कायदे केले होते ते लागू न करता त्यांना हमीभावाचा कायदा पाहिजे होता. ते 13 महिने संघर्ष केले. 13 महिन्यामध्ये काय मिळालं? नवीन जे शेतकऱ्यांच्या विरोधातले कायदे झाले होते ते कायदे त्यांनी लागू केलेले हीच गोष्ट मिळाली. पुन्हा ते एकत्र आलेले आहेत आणि पुन्हा ते दिल्लीच्या सीमारेषेवर बसलेले आहेत, संघर्ष करतायत. त्या शेतकऱ्यांच्या जिद्दीप्रमाणे आपण सुद्धा शेतकऱ्यांचे मुलं आणि मुली आहात, पण आपली सुद्धा जबाबदारी आहे. या देशामध्ये संविधानिक पद्धतीने आपल्या प्रश्नासाठी आपल्याला संघर्ष करणे हाच आपल्या हातामध्ये हत्यार आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला व्यक्तीमध्ये शिका संघटित आणि संघर्ष करायचा जो नारा दिलेला आहे तो नारा जर पूर्ण करायचा असेल, विजय व्हायचा असेल, तर आपल्याला हे मैदान सोडता कामा नये याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. मला कल्पना आहे काही भगिनी 4 दिवसापासून आलेले आहेत, काही परवापासून आलेले आहेत, इथं प्रचंड आपले हाल होत आहेत, परंतु हे सहन केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. पण ज्या भगिनी घरी गेले आहेत त्यांना टप्प्याटप्प्याने आपल्याला बोलवावं लागेल. सोमवारपासून अधिवेशन सुरू होतंय तेव्हा अधिक गतीने आपल्याला बोलवावं लागणार आहे आणि हे मैदान आपल्याला असंच ठेवायचं आहे. म्हणून आपल्या महाराष्ट्राच्या आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या सर्व संघटनांनी आणि सर्व नेत्यांनी एक मताने निर्णय घेतलेला आहे की शांततेच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने, योग्य पद्धतीने हे आंदोलन याच मैदानामध्ये आपलं सुरू राहील. आणि या मैदानामध्ये जे जे लोक आंदोलनामध्ये भागीदारी करतायत त्यांना आयुष्यभर लक्षात राहील की या सरकार आपल्याशी काय वागेल. अनेकांच्या भावना आहेत सरकारच्या विषयी आपण बोलत आहोत, परंतु आपल्याला ही गोष्ट माहिती आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आचारसंहिता लागण्याच्या आधी आपल्याला विजयी व्हायचं आहे. हे स्वप्न आपण उराशी बाळगलेलं आहे, ते पूर्ण करण्यासाठी जे जे आपल्याला त्याग करावा लागेल तो त्याग आपण या ठिकाणी करू आणि एकजूट आपण सरकारला दाखवून देऊ. ते आपली परीक्षा पाहत आहेत. या परीक्षेमध्ये आशा आणि गटप्रवर्तक कृती समिती 100% विजय होईल असा निर्धार भगिनींनो आपल्याला करायचा आहे. तुम्ही अतिशय लढणार आहेत, तुम्ही कोरोनाला हरवलेला आहे, आता आपल्याला या सरकारच्या मंगरुळीला हरवायचं आहे. या निर्धाराने आपले एकजूट कायम ठेवायचे आहे आणि म्हणून आपण पुन्हा जोमाने आपल्या भगिनींना निरोप देणार असेल, एकजुटीने लढणे असेल. काही भगिनी म्हणतायत की काही महिला कामावरती रुजू झाल्यात. भगिनींनो हे आंदोलन कुणासाठी आहे? हे आंदोलन प्रत्येक आशेसाठी आहे, प्रत्येक गटप्रवर्तकासाठी आहे. उद्या 1 रुपया जरी वाढला तरी तुमच्या आयुष्यामध्ये
तो मरेपर्यंत आपल्याला मिळणार. हे आंदोलन इथं बसणाऱ्या नेत्यांसाठी आहे का? इथं बसणाऱ्या नेत्यांसाठी नाही, तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्याचा आपल्याला लाभ होणार आहे. जर लाभार्थी एकत्र नसतील तर सर्व कुणाकडे फोन करायची? परंतु या देशाचा इतिहास आहे, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सुद्धा आपल्या देशातले 30 कोटी लोक रस्त्यावरती आले होते का? नव्हते आले. त्या ठिकाणी सुद्धा भगतसिंगालाच पुढे यावं लागलं, फासावर जावं लागलं. कशासाठी? देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांना ते कृती करावी लागली. गांधीजींना आपला प्राण त्याग करावा लागला. आणि या देशामध्ये लढणारे लोक कमी असतात, कपडे सांभाळणारे लोक अधिक असतात, लाभार्थी अधिक असतात. म्हणून आपल्याला विजयाचं शिल्पकार व्हायचंय. उद्या विजय झाल्यावरती प्रत्येकाला सांगता येईल की या आंदोलनामध्ये मी 5 दिवस मैदानावर झोपली होती, हे तुम्हाला गर्वाने सांगता येईल. आणि हा इतिहास तुमचा लिहिला जाणारे भगिनी लोक, हे लक्षात ठेवा. लढणाऱ्यांचा इतिहास लिहिला जातो. जे पण कुठे असतात ते हेमोच्या पुढे फिरतात, अधिकाऱ्यांची बलाली करतात. असे दलाल पण काही लोक आहेत, असतात ते समाजामध्ये. इंग्रजांसाठी सुद्धा काम करणारे फुतूर होते आपल्या देशामध्ये. जे आरएसएस वाले म्हणतात ना, हे सर्व दलाल होते त्यांचे. आणि या दलालांनी त्या देशामध्ये पूर्ण देश विकायचं काम केलं होतं. आणि आता ते स्वातंत्र्याचे आपल्याला झेंडे घेऊन फिरायला होतो. पण या देशाचा इतिहास आहे, लढणारे उज्ज्वल असतात आणि लाभार्थी सर्व असतात. तुम्ही लढणारे आहेत, तुम्ही स्वतःसाठी लढतायत आणि आपल्या बहिणींसाठी लढतायत. आणि म्हणून तुम्हाला हा आपला अभिमान नेहमी आठवण देण्याला राहणार आहे. आणि म्हणून आपण एका उमेदीने ज्या परिस्थितीमध्ये आहोत त्या परिस्थितीचा मुकाबला करत सर्व आशा त्यांना मी विनंती करणार आहे. आज आपण वेगवेगळे प्रयोग केले. आपण या ठिकाणी बेडशीटचा वापर करून सावली केली. काहींनी आपल्या छत्र्या आणल्यात. अशाच प्रकारे आपल्याला आपलं स्वतःचं संरक्षण करत सरकारला जाणीव करून देत आपल्याला हा संघर्ष चालू ठेवावा लागणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या आपल्या भगिनींना सांगायचं आहे की हे आंदोलन याच ठिकाणी चालू राहणार आहे. आणि म्हणून प्रत्येकाने योगदान देण्याची जबाबदारी आहे. काही लोक म्हणतात दंड लावा, दंड वसूल करणं हे काय आमच्या कृती समितीच्या कार्यकर्त्यांचं काम नाही. बघितलं हे काय पैसे कमवण्याकरता हा लाल बावटा हे उद्योग करण्यासाठी काम करत नाही. या देशामध्ये कामगार कर्मचाऱ्यांचं राज्य आलं पाहिजे, अन्यायाविरुद्ध पेटून उठलं पाहिजे. ही शिकवण ही लाल बावट्याची आहे. आणि म्हणून दंड वसूल करणाऱ्यांपेक्षा त्यांना जाणीव करून द्या. एक दिवस का असेना आमची आशा काही या मैदानामध्ये येऊन बसली पाहिजे. ही माफक अपेक्षा या सर्व कृती समितीच्या आमच्या सगळ्या नेत्यांची. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की आपण मोठा संघर्ष हा आहे, हा संघर्ष अतिशय महत्वाचा आहे. आणि सरकारला त्यांचं स्वतःच दुःख, सरकारला स्वतःचा पराभव, स्वतःचा त्यांनी सांगितलेला शब्द पाळता येत नसेल तर हे आश्वासन देणाऱ्या सरकारचं काय करायचं हे आपल्याला ठरवावं लागणार आहे. ते आज बोलण्याची गरज नाही, कारण प्रत्येकाचा राग किती आलेला आहे हे मी सांगायची गरज नाही. जो इथं झोपतो, इथं ऊन खातो, जे मिळते खातो, त्या प्रत्येकाचा राग या सर्व सरकारच्या धोरणावरती प्रत्येकाच्या मनात आलेला. हा राग मनात ठेवत तो घेऊन आपल्याला संघर्ष करावा लागेल. आणि आपल्याला समारोपाचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं असेल तर त्यागाची तयारी प्रत्येकाने करावी. आणि प्रत्येकाने यथाशक्ती योगदान या संघर्षामध्ये करावं. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की याच ठिकाणी आंदोलन सातत्याने सुरू राहणार आहे. जाणारे जातील, येणारे येतील, मात्र येणारे 4 दिवस जे असतील आपले सोमवार पासूनचे ते अतिशय महत्वाचे असणार आहे. आणि म्हणून कृती समिती याच ठिकाणी आपले नेतृत्व सर्व इथं बसवून राहून या ठिकाणी आपला हा संघर्षाची ज्योत पेकवत राहणार आहोत. याला सगळ्यांनी साथ द्यावी असं पुन्हा एकदा आवाहन करतो. या सरकारने आमचा अंत व्हायचा विचार केला असेल, परंतु आम्ही हरणारे नाहीत, डरणारे नाहीत आणि घरी पळणारे पण नाहीत. बरोबर आहे ना? पळणारे आहोत का आपण घरी? आपण मैदानामध्ये आलेलो आहोत. तेव्हा मैदान सोडता कामा नये ही लाल बावट्याची शिकवण आहे. तो वारसा घेऊन आपण पुढे जाऊया. आणि इतकंच सांगेल की आपण तो निर्धार केलेला आहे, त्या निर्धाराला सगळ्यांनी साथ द्यावी अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. आशा गट प्रवर्तक एक झुटीचा.
अशा गटप्रवृत्त केक दुपेचा अशा गटप्रवृत्त कृती समितीच्या नेत्या कॉम्रेड आनंद ते आवडले आपल्या